नमस्कार, मध्ये आपलं स्वागत आहे। आज आपण आलू टोस्ट सँडविच करणार आहोत। त्यासाठी लागणारे साहित्य बघूया। सगळ्यात आधी चटणी करून घेऊया। त्यासाठी पुदिना भरपूर घेतला आपण। अर्धा इंच आलं, कोथिंबीर पुदिनापेक्षा कमी घ्यायची आहे। एक हिरवी मिरची, थोडासा जिरा, लिंबाचा रस, चवीनुसार मीठ। आता थोडं पाणी घालून आपण हे एकदम बारीक करून घेणार आहोत, मग आपली चटणी रेडी होईल। ब्रेडला आपण बटर लावून घेतलंय व्यवस्थित। आता ही हिरवी चटणी केलेली ती लावूया। आता बॉईल केलेले बटाटे घालूया। बटाटे बॉईल करताना त्यात मीठ घातलेलं आपण, म्हणून आता मीठ नाही घालणार आहोत। चटणीत सुद्धा मीठ घातलेलं आपण। काळी मिरी पूड, चाट मसाला, दुसऱ्या ब्रेडला आपण बटर आणि चटणी लावलेली आहे, आता याच्यावर घालूया आणि याला आता टोस्ट करून घेऊया। टोस्टरवर बटर घालूया। सँडविच ठेवूया। आता दुसऱ्या साईडने पण बटर लावूया। स्लो ते मीडियम गॅसवर दोन्ही पण साईडून व्यवस्थित टोस्ट करून घेऊया। सँडविच दोन्ही पण साइड व्यवस्थित टोस्ट झालंय, आता काढून घेऊया। आलू टोस्ट सँडविच रेडी आहे। हा करायला खूप इझी आहे। तुम्हाला जर वेज सँडविच करायचं असेल तर तुम्ही अशाच प्रकारे करू शकता। फक्त तुम्ही तुमच्या चॉईसची भाज्या वापरू शकता एक्स्ट्रा। तर अशा प्रकारे आलू टोस्ट सँडविच नक्की करून बघा आणि मला कळवा कसा होतो ते। हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि रेसिपीला सबस्क्राइब करा। धन्यवाद।